तुमचें नाव कितें? माझे उमेश सुरेश कुंकळे. तुम्ही सुरेश कर. आता हे तुम्ही केला न्हू, ती माती कसली तुम्ही यूज केल्या तेका? आम्ही गणपती करता चिकन. हा? गणपती करता पळय. गणपती करता ती चिकन माती तुम्ही यूज केल्या माती. ओके. तिका प्रोसेस केला माती. हय. गुणे बी आसा ते काढले चालता आमी. ओके. सो हे सगळे तुम्ही हँडक्राफ्ट सगळे करता? आमी डिपार्टमेंट आसा न्हय. ओके ओके डिपार्टमेंट.